প্ৰেমৰ সম্পৰ্ক, বিয়াৰ প্ৰস্তুতি আৰু তাৰ পিছতেই এক শিহৰণকাৰী অভিযোগ মহাৰাষ্ট্ৰৰ পুনেৰ লোহাগড় দুৰ্গত সংঘটিত হৈছে। এনে এক ঘটনা যিয়ে সমগ্ৰ দেশক স্তম্ভিত কৰি তুলিছে। অভিযোগ অনুসৰি সেলফি তোলাৰ অজুহাতত 400 ফুট গভীৰ খাৱৈলৈ ঠেলি দিয়া হয় কেতন বিশাল আগৰৱালক। অধিক তথ্যলৈ চাওক এই বিশেষ প্ৰতিবেদন। পুনেৰ ঐতিহাসিক লোহাগড় দুৰ্গত সংঘটিত হৈছে এক চাঞ্চল্যকৰ হত্যাকাণ্ডৰ অভিযোগ। 26 বছৰীয়া ব্যৱসায়ী কেতন বিশাল আগৰৱাল নিজৰ বাগদত্তা চিয়া গোৱেলৰ সৈতে দুৰ্গ ভ্ৰমণলৈ গৈছিল। প্ৰথমে ঘটনাটো দুৰ্ঘটনা বুলি ধৰা হৈছিল। দাবী কৰা হৈছিল যে সেলফি তুলিবলৈ যাওঁতে কেতন গভীৰ খাৱৈত পিছলি পৰি যায়। কিন্তু আৰক্ষীৰ তদন্ত আগবঢ়াৰ লগে লগে ওলাই আহে এক ভয়ংকৰ অভিযোগ। আৰক্ষীৰ মতে কেতনক হত্যা কৰাৰ উদ্দেশ্যেই দুৰ্গলৈ লৈ যোৱা হৈছিল। অভিযোগ অনুসৰি চিয়া গোৱেল আৰু তেওঁৰ কথিত প্ৰেমিক চেতন চৌধুৰীয়ে পূৰ্ব পৰিকল্পিতভাৱে এই ঘটনা সংঘটিত। তদন্তত ওলাই আহিছে যে দুয়োৰে মাজত দীৰ্ঘদিনীয়া সম্পৰ্ক আছিল। আৰক্ষীয়ে কল ৰেকৰ্ড, ডিজিটেল প্ৰমাণ আৰু অন্যান্য তথ্যৰ ভিত্তিত ঘটনাটোক হত্যাকাণ্ড বুলি সন্দেহ কৰিছে। ইতিমধ্যে দুয়ো অভিযুক্তক গ্ৰেপ্তাৰ কৰা হৈছে আৰু আৰক্ষীৰ তদন্ত অব্যাহত আছে। প্ৰেমৰ সম্পৰ্কৰ আঁৰত লুকাই থকা এক শিহৰণকাৰী কাহিনী। লোহাগড় দুৰ্গৰ এই ঘটনাই সমগ্ৰ দেশত সৃষ্টি কৰিছে তীব্ৰ চাঞ্চল্য। তদন্ত সম্পূৰ্ণ হোৱাৰ পিছতহে পোহৰলৈ আহিব ঘটনাটোৰ সম্পূৰ্ণ সত্য। खाली पडला असं म्हटलं होतं। आता तपासात पुढे काय कळलं? सर, लोणावळ्यात लोहगड किल्ल्यावर जी घटना घडली होती, केतन अग्रवाल नावाचा तरुण आहे, किल्ल्यावरून खाली पडला असं म्हटलं होतं। आता तपासात पुढे काय कळलं? 18/6/2026 रोजी अशी एक घटना आमच्याकडे रिपोर्ट झाली होती की केतन अग्रवाल नावाचा जो एक तरुण 25 वर्षाचा आहे, तो लोहगड किल्ल्यात त्याची फॅन्सी सिया गोयल बरोबर फिरण्यासाठी गेला होता आणि एक अपघात घडल्याने तो त्या ठिकाणून खाली पडला आणि खालू पडून त्याचा मृत्यू झाला। असा माहिती प्राप्त झाल्यानंतर पोलीस दल आणि तिथले सिव्हिल सोसायटीचे कॉर्पोरेशनने ते त्याची जे बॉडी होती त्याला बाहेर काढला आणि त्याच्यात एक एडीचा जे केस आहे ते दाखल करण्यात आला होता। 36/2026 BNS कलम 194 प्रमाणे लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये। त्यात काही त्या घटना घडल्यानंतर जे काही इन्फॉर्मेशन पुढे तपासामध्ये आमच्या समोर आली आणि ते मैताचे जे नातेवाईकाकडून जे आम्हाला काही गोष्टी समजल्या, तर एक सस्पिशन निर्माण झाला। त्या सस्पिशन च्या आधारे पुढील अधिक तपास गोपनीय माहिती आणि तांत्रिक यंत्रणे आहे त्याचा वापर करून करण्यात आला आणि त्यातून आमच्या समोर निष्पन्न झाला की हा ॲक्च्युली त्या मयत केतन विशाल अग्रवाल यांच्या ज्याच्याबरोबर लग्न ठरवला होता आणि काही दिवसाने लग्न होणार होता सिया गोयल, त्याच्याबरोबर त्याचा नाता काही दिवसापासून वाईट झाला होता आणि त्याच्यात आपसात काही भांडणासारखे प्रकार सुद्धा झाले होते आणि याच्यात एक तिसरा इसम जे आहे तो चेतन चौधरी नावाचा आता होता आणि तो व्यक्ती ही सिया गोयलचे बरोबर त्या दोघांनी कट रचून त्याला मारण्याचा त्यांनी कट रचला आणि त्याप्रमाणे प्रॉपर प्लॅनिंगले त्यांना तिकडे घेऊन गेले फिरण्यासाठी लोहगड किल्ल्यावर आणि हा दोघे वर गेल्यानंतर तो चेतन चौधरी सुद्धा मागून किल्ल्यावर गेला आणि किल्ल्यावर गेल्यानंतर त्यांनी त्याला ढकलून दिला आणि तो खाली पडला आणि त्याची मृत्यू झाली। असा हे यामध्ये लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनची टीमने अधिक तपास 2-3 दिवसात आत जे केला त्याचे आधारे ते स्थानिक गुन्हे शाखा आणि लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनची जी टीम आहे त्यांना आम्ही आदेश दिले होते की त्यामध्ये सखोल चौकशी करून ह्याला उघडकीस आणायचे आणि दोघा टीमने मिळून चांगला काम केलेलं आहे। यामध्ये पुणे रूरल चे जे आमचे
अपर पोलीस अधीक्षक आहात डॉक्टर शुभम कुमार, ते आता सध्या घटनास्थळी आणि पोलीस स्टेशनलाही आहे अधिक तपासामध्ये. आणि ते त्या ठिकाणी SDPO गजानन टोंपे आणि लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तायडे साहेब आणि त्याच्याबरोबर स्थानिक गुन्हे शाखाची आमची जी टीम आहे त्याचे PI LCB प्रमोद क्षीरसागर, PSI सावंत आणि त्याची टीम, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ह्या गुन्ह्याचा तपास केला आणि हे गुन्हा उघडकीस समोर आणला. या गुन्ह्यामध्ये ह्या दोघाला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि ताब्यात घेतल्यानंतर अधिक विचारपूस करत असताना त्यांनी गुन्ह्याची कबुली सुद्धा दिलेली आहे. सांगितलं की त्या दोघांचे काही मागच्या काही फक्त भांडण सुरू होते. नेमकं काय झालं, लग्न ठरवल्यानंतर ते एकत्र आले, त्यांनी कट रचला कसा, म्हणजे आधीच ठरवलं होता की अशा प्रकारे करायचंय, आणि त्यानंतर तिथे तिघ जण भेटले, त्यात वाद झाला, ढकललं, आधी मार्ग नेमकं काय घडलं? नाही, त्यात जसा मी आपल्याला सांगितलेलं आहे की या मुलाबरोबर जो ह्याच्यात चौधरी नावाचा मुलगा आहे त्याच्याबरोबर त्या मुलीची अगोदरपासून ओळख होती. ह्यांचा नेमका जो लग्न ठरला होता ते फेब्रुवारी महिन्यामध्ये त्यांची एंगेजमेंट झाली होती आणि काही दिवसाने त्याचा 1-2 महिन्याने लग्न सुद्धा ठरलेला होता. तारीख नक्की नव्हती, परंतु त्याला ते मान्य न होता त्या मुलगीला, म्हणून त्यांनी हा जो दुसरा मुलगा आहे चेतन चौधरी त्याचे बरोबर मिळून हा कट रचला आणि त्या विशेष प्रयत्नासाठी तिकडे गेले होते. सर, त्याच्यामध्ये हा मुलगा पडल्यानंतर तक्रार म्हणजे पोलिसांना कळवलं कोणी आणि एकंदर प्रकार सेनेला जोडला कसा, हे ओपन कसं झालं सगळं? यामध्ये सर्वप्रथम ही जी माहिती आहे ती जी सिया गोयल आहे ती मुलगी, त्यांनीही सर्वप्रथम ते आरडाओरडा केला. त्यावेळी जे रोगड किल्ल्याची सिक्युरिटी आहे ती त्या ठिकाणी आली आणि त्याच्यानंतर त्यांनी पोलिसाला इन्फॉर्म केला. त्यांनीही सुद्धा स्वतःहून ह्या जे मयत केतन अग्रवाल आहे त्याची फॅमिलीला फोनवर इन्फॉर्म केला. त्याच्यानंतर ते त्या ठिकाणी गेले आणि पुढील प्रोसेस PM झाल्यानंतर बॉडी हँडओव्हर करण्यात आली आणि मग AD दाखल झाल्यानंतर जाब ज्यावेळी सुरू झाले त्याच्यानंतर त्याचे नातेवाईकाकडून काही गोष्टी ज्या आम्हाला समजल्या की जसा की मागचे काही दिवसामध्ये त्याचे काही भांडण सुरू होते. 1-2 इन्सिडेंट जे त्यांनी आम्हाला रिपोर्ट केले त्यातून सस्पिशियस वाटल्याने आम्ही आमचे गोपनीय यंत्रणामधून काही माहिती काढली आणि त्याच्याबरोबर जे तांत्रिक पुरावे होते काही, ते तांत्रिक पुरावे आमचे समोर आले, ज्यामध्ये आम्हाला जो थर्ड पर्सन ह्या गुन्ह्यात आहे ज्यांनी सिया गोयल बरोबर हे जे चेतन चौधरी आहे तो काही ठिकाणी आम्हाला दिसला, त्याची प्रेझेन्स त्या ठिकाणी आम्हाला दिसली होती लोहगड किल्ल्यावर, म्हणून सविस्तर तपास करण्यात आला आणि ही गोष्टी आमच्या समोर आली.